हरे कृष्णा। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्णा चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। सर्वांचं स्वागत आहे। आज आपण 18वा अध्याय करतोय। स्क्रीन दिसते आणि माझा आवाज चांगला येतोय का ऐकू? ओके। माझा घसा थोडा बसलाय म्हणून मी तुम्हाला विचारते हा प्रश्न। तर आता प्रथम अध्याय सुरू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना इकडनंच आपण साष्टांग नमस्कार करूया। तुम्ही कधीही बँगलोरला गेलात तर विसरू नका बरं का इस्कॉन मंदिरामध्ये जायला। नामनिष्ठ प्रभूजींना भेटा। ओके माताजी। त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता लिहून ठेवली, इस्कॉन मंदिराची स्थापना केली, ज्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता, त्या श्रील प्रभुपादांना साष्टांग नमस्कार। त्यांचा आशीर्वाद घेऊन आता आपण चालू करूया। त्याचप्रमाणे नामनिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी सुद्धा या स्लाइड्स करण्यामध्ये मदत केली, त्यांनी मला ट्रेन केलं। आणि त्याचबरोबर आमचे मराठीचे जे को होस्ट आहेत सगळे, कुमुद माताजी आहेत, त्याच्यानंतर काल पल्लवी माताजींनी केलं को होस्टिंग, किंवा इतर सुद्धा ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, म्हणजे एडिटिंग केलं, मराठी मधलं वगैरे सगळं प्रूफ रिडिंग केलं, त्या सर्वांना मी प्रणाम करते, कारण त्यांच्याशिवाय आपला वर्ग होऊ शकला नसता। आता आपण 17वा अध्याय जो आहे त्यात काल काय काय शिकलो। अर्जुनाने सांगितलं की एखाद्याची श्रद्धा असेल पण तो त्याच्या मनाप्रमाणे ठरवतो की मी उपासना कशी करणार, शास्त्रामध्ये नाही बघत, तो शास्त्रात काय सांगितलेलं आहे हे तो वाचत नाही आणि स्वतःच्या मनाप्रमाणे पूजा आराधना जो करतो त्याचा त्या पूजेचा किंवा त्याला त्या पूजेचं त्या यज्ञाचं काय फळ मिळतं असा अर्जुनाचा प्रश्न आहे। मग या प्रश्नाचं उत्तर देताना पहिलं श्रीकृष्णाने सांगितलं की माणसाचे जे 3 गुण असतात
सत्व, रज आणि तम हे गुण ठरवतात की तो कोणत्या तऱ्हेची श्रद्धा करतो, तो उपासना कशी करतो, यज्ञ कसा करतो, तप कसा करतो, दान कसा करतो. आणि इतकंच काय तर तो काय खातो हे सुद्धा त्याचे गुण ठरवतात. आता बघा, मी काय सांगितल्यानंतर तुम्हाला पटलं ना की जे काय आपण खातो किती पटकन गुणांचा परिणाम होतो. आणि मी तुम्हाला सांगितलं का की जे काय आपण खातो त्याचे 3 भाग होतात. एक भाग आपल्या मसल्स साठी किंवा इतर काही म्हणजे काही मिनरल्स कमी असतात, कॅल्शियम किंवा आणि काय त्याच्यासाठी वापरला जातो. एक भाग जो आहे तो शरीरातून बाहेर जातो आणि तिसरा भाग आहे तो मनासाठी असतो. तर मन काय मन, आता मन हे 3 गुण जे आहेत ना, सत्व, रज आणि तम, हे गुण घेत आणि त्या गुणाचा आपल्यावर परिणाम होतो. म्हणतात ना, जैसे खाओगे अन्न वैसा बनेगा मन. माहितीये ना तुम्हाला? येस. हो. तर अशा तऱ्हेने आपण म्हणजे बघा, साधा चहा घेतला आपण, एखाद्या माणसाला झोप आलीये, कंटाळा आलाय, मला आता नाही कुठे जायचं, चहा द्या लगेच. चहामध्ये काय असतं, काही सॉलिड नसतं. तो पाला सुद्धा चहाचा आपण गाळतो आणि चहा घेतल्या कसं मनाला वाटतं, लगेच उत्साह येतो बघा. म्हणजे किती गुणांचा परिणाम होत असतो. हे मी तुम्हाला छोटं एक्झाम्पल दिलं. आणि आपल्याला नेहमीच आपल्याला शुद्ध सत्वामध्ये राहायचंय. शुद्ध सत्व म्हणजे काय, या तिन्ही गुणांच्या पलीकडे. शुद्ध सत्व म्हणजे की ज्यात जो भक्त आहे तो कृष्णाचीच आराधना करतो, इतर कोणाची नाही. कृष्णाला भजतो. आराधना सुद्धा बरोबर शब्द नाहीये. तो कृष्णाला भजतो. आणि पण त्यासाठी आपण अगोदर सत्वगुणामध्ये स्थित पाहिजे ना. सत्वगुणात स्थित राहिल्यानंतर मग आपल्या ज्या काही हॅबिट्स असतात ना, त्या एक फाउंडेशन तयार होतं की सकाळी लवकर उठायचं, आपल्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी थोडा वेळ द्यायचा आणि मग आपण शुद्ध सत्वात जाऊ शकतो. तर ज्याप्रमाणे एखादं प्लेन जेव्हा टेक ऑफ करतं तेव्हा बघा, ते हाय स्पीडवर धावतं आणि मग टेक ऑफ करतं. त्याचप्रमाणे सत्वगुण तसा आहे. म्हणजे त्या स्पीडमध्ये आपण जातो, सगळं आपल्याला ज्ञान असतं आणि मग तो लगेच आपला टेक ऑफ होतो, शुद्ध सत्व. तर सत्व खूप महत्वाचं आहे. फक्त इकडे खाणं दिलंय, पण आहार म्हणजे फक्त खाणं का, मनाला आणि देखील आपण काय वाचतो, डोळ्यांनी काय बघतो, कानाने काय ऐकतो, हा सुद्धा आहार होतो. म्हणून मी तुम्हाला सांगत आलेले की तुम्ही नेहमी प्रामाणिक आध्यात्मिक गुरु जे परंपरेत आहेत त्यांची पुस्तकं वाचा, त्यांचे ऑडिओ ऐका आणि साधू संग ठेवा. म्हणजे इतर व्यावहारिक लोकांमध्ये राहण्यापेक्षा जेव्हा तुम्ही भक्तांमध्ये राहता, भक्तांबरोबर कनेक्टेड राहता, तेव्हा तुम्हाला खूप तुमच्यामध्ये प्रगती होते. एखादा वाईट विचार जरी आला ना, तर जे कोण भक्त असतील त्यांनी तुमच्याकडे सांगितल्यावर लगेच तो वाईट विचार जातो. तर असं आपल्याला सत्वगुणात राहायचंय. आणि मग शेवटी कृष्णाने ओम तत्सत सांगितलं. कुठलंही कार्य करण्या अगोदर आपण कृष्णाचं स्मरण करायचं ओम या शब्दाने. तत्, तत् म्हणजे की ती जी ऍक्टिव्हिटी, ते जे कर्म आपण करतोय ते कोणासाठी करतोय, ते आपण कृष्णाच्या आनंदासाठी किंवा विष्णूच्या आनंदासाठी करतोय. म्हणजे तत्. सत म्हणजे काय की ते जे काय आपण ऍक्टिव्हिटी करतोय कृष्णाच्या आनंदासाठी करतोय, तर ते जे कर्म आहे ते बंधनकारक होत नाही. ते कर्म केल्याने आपल्याला मुक्ती मिळते.
आणि जे काय फळ आपल्याला मिळतं ते फळ कसं असतं, सत असतं, म्हणजे शाश्वत असतं. आपल्याला कुठलंही, आपण समजा जर कृष्णाला काहीही अर्पण न करता, स्मरण न करता कार्य केलं, तुम्हाला फळ मिळेल, पण ते टेम्पररी असेल, अनित्य असेल. हे फळ तसं नाहीये, हे नित्य फळ आहे. आणि असं कार्य केल्याने आपल्याला ते कुठलंही कर्म बंधनकारक होत नाही. तर आता 17 अध्याय झाले. खरं म्हटलं तर भगवद्गीता संपली आहे. 18वा अध्याय म्हणजे असं म्हणता येईल की भगवद्गीताचा सगळा सार आहे. आणि परत 18व्या अध्यायात कृष्ण परत आपल्याला सांगणार आहे, मनमना भव मद भक्तो, म्हणजे तुम्ही माझी भक्ती करा. परत एकदा कृष्ण एंडिंग मध्ये सांगणार आहे की तुम्ही माझी भक्ती करा. आता पहिले 6 चॅप्टर्स जे आपण भगवद्गीतेचे केले त्यात कर्मयोग होता. त्या कर्मयोगामध्ये कृष्णाने सांगितलंय अर्जुनासाठी की तू युद्ध कर, तू तुझी ड्युटी कर, पण ड्युटी कशी कर की माझ्या इन्स्ट्रक्शन, मी काय सांगतोय त्याचं पालन कर, माझ्यासाठी कर, असं कर्मयोगामध्ये सांगितलेलं आहे. मग कर्मयोगाच्या शेवटचा जो चॅप्टर आहे, 6वा चॅप्टर, त्यात कृष्णाने सांगितलंय की सर्व योग्यांमध्ये त्याला भक्ती करणारा योगी खूप आवडतो आणि तो सर्वात श्रेष्ठ आहे. मग परत मधले 6 जे अध्याय आहेत, म्हणजे 7 ते 12, या 7 ते 12 अध्यायात परत कृष्णाने सांगितलंय की तुम्ही माझी अनन्य भक्ती करा, अनन्य भक्ती करा. परत 9व्या अध्यायात त्यांनी हेच सांगितलंय, मनमना भव मद भक्तो, किंवा सततम कीर्तयंतो माम, म्हणजे जो सतत माझं कीर्तन करतो त्याला माझी प्राप्ती होते. आता हे शेवटचे जे अध्याय आहे त्यात कृष्णाने काय सांगितलंय, त्यांनी आपल्याला ज्ञान दिलंय. कशाचं ज्ञान दिलंय की जेणेकरून तुम्ही बंधनात अडकता. बंधनात आपण कशामुळे अडकतो, 3 गुणांमुळे अडकतो बरं का. सत्व, रज आणि तम, या तिन्ही गुणांमध्ये एक असतं की आपल्याला वाटतं की मी करता आहे, आय एम द डूअर, हे एक आपल्यामध्ये हा भ्रम निर्माण होतो. तर याबद्दल कृष्णाने सांगितलंय. 14वा अध्याय त्याच्यावरच आहे. 17वा अध्याय सुद्धा खूपसा जर बघितला तर तो गुणांवरच आहे. आणि इकडे 18व्या अध्यायामध्ये सुद्धा कृष्णाने गुणांवर खूप डिटेल मध्ये परत सांगितलेला आहे. म्हणजे आपण कर्म करतो त्या कर्माचे 5 घटक कोणते, मग कर्म सुद्धा आपण जेव्हा करतो तेव्हा आपण आपली बुद्धी वापरतो. मग ती बुद्धी सुद्धा कशी असते, जो सत्वगुणी असतो त्याची बुद्धी वेगळी असते, जो तमोगुणी असतो तर आणिच वेगळ्या तऱ्हेने त्याची बुद्धी चालवतो. तर बुद्धी किंवा आपला जो निश्चय असतो तो सुद्धा 3 गुणांच्या खाली येतो. तर त्यावर डिटेल कृष्णाने सांगितलंय. मग वर्णाश्रम का असावा, किंवा प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या तरी गुणामध्ये, आणि त्या गुणाद्वारे त्यांनी त्याचा वर्ण ठरवला पाहिजे, याबद्दल डिटेल मध्ये कृष्णाने सांगितलंय. मग ब्रह्मस्तर म्हणजे पहिल्यांदा जर आपल्याला कृष्णाच्या 5 रसांमध्ये स्थित असायला पाहिजे, किंवा आपल्याला जर कृष्णाची भक्ती करायची आहे किंवा कृष्णाच्या एकदम जवळ जायचंय, जिकडे प्रेमाचं आदान प्रदान होतं, त्याला पहिल्यांदा स्टेप काय आहे
की तुम्ही ब्रह्मस्तरावर राहा, म्हणजे तुम्हाला प्रत्येकाच्या हृदयामध्ये फक्त कृष्ण दिसला पाहिजे, परमात्मा दिसला पाहिजे, आणि मग पुढल्या गोष्टी. बरं, मग पुढल्या गोष्टी. तर हा एक ब्रह्मस्तरावर गेल्यानंतर मग तुम्ही प्रेममय भक्ती सेवेमध्ये, कृष्णाच्या प्रेममय भक्ती सेवेमध्ये व्यस्त होऊ शकता. मग त्याच्यानंतर शुद्ध भक्ती शुद्ध भक्तीबद्दल कृष्णाने सांगितलंय, आणि मग शेवटी निष्कर्ष. आता हे आपण काही यातले उद्या बघणार आहोत. आता कुमुद माताजी. कृष्णा. संन्यासस्य महाबाहो तत्त्वम् इच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेशः पृथक् केशिनिषूदन. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशिनिषूदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाला परत काही थोड्याशा डाऊट्स आहेत मनामध्ये, म्हणून आता इतक्या दुसऱ्या अध्यायापासून कृष्ण सांगतोय स्थिताधीर मुनी कसा असतो. मग परत तो आपल्याला तिसऱ्या अध्यायात ते दुसऱ्या अध्यायात तो 8 स्टेप फॉल डाऊन जो आहे, म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही एकसारखं एका गोष्टीचं चिंतन करता मग आसक्ती निर्माण होते, मग आसक्ती निर्माण झाल्यानंतर आपल्या इच्छा पूर्ण नाही झाल्या की राग येतो, रागाने तुमची बुद्धी भ्रमिष्ट होते. हे सगळं सायंटिफिकली एक्सप्लेन केलेलं आहे. आता मग त्याच्यानंतर कृष्णाने सांगितलेलं आहे की तुम्हाला जर माझी प्राप्ती व्हायची असेल तर वीतराग भय क्रोध, म्हणजे वीतराग म्हणजे अटॅचमेंट, आसक्ती, क्रोध म्हणजे माहितीये, आणि भय म्हणजे सुद्धा काय माहितीये, या तिन्ही पासून तुम्ही मुक्त पाहिजे. आता एवढं सगळं कृष्ण सांगतोय. 6व्या अध्याय म्हणजे पूर्ण माइंड कंट्रोल आहे, ध्यान योग. तो तर अर्जुनाने सांगितलं की इम्प्रॅक्टिकल, काही मला सांगू नकोस, मी काय करू शकणार नाही. मग परत भक्ती योग चालू झाला तेव्हा कृष्ण मनाबद्दल बोलतोय, तुमचं मन कसं पाहिजे, न द्वेष्टी न कांक्षती. तुम्ही मन तुमचं एकदम न्यूट्रल पाहिजे. 12व्या अध्याय 19वा श्लोक 18 ते 20 वाटतं. कृष्ण सांगतो की त्याला एका भक्तामध्ये कुठले कुठले गुण आवडतात. त्याच्यात पण असंच आहे ना की निंदा स्तुती मान अपमान, यामध्ये तुमचं मन कसं राहिलं पाहिजे, हल्लं नाही पाहिजे, फिक्स्ड राहिलं पाहिजे. मग हे सगळं सांगितल्यावर अर्जुनाला वाटतं की मला आणि थोडी माहिती हवी आहे की निश्चित तू मला सांग, जरा जास्त त्याच्यावर इलॅबोरेट कर आणि सांग की त्याग आणि संन्यास याच्याबद्दल मला आणि थोडी माहिती पाहिजे. आता इकडे कृष्णाला हाक मारताना अर्जुन काय म्हणतो त्याला, ऋषिकेश. ऋषी म्हणजे इंद्रिय आणि ईश म्हणजे स्वामी. जो इंद्रियांचा स्वामी आहे त्याला ऋषिकेश म्हणतात. आणि तो ऋषिकेश कृष्णाला का म्हणतोय, कारण कुठेतरी अर्जुनाला माहित आहे की त्याला त्याची जी इंद्रिय आहे ती संयमित करता येत नाही. मग जर ते त्याला शिकायचं असेल तर तो कोणाकडे जाणार, जो इंद्रियांचा स्वामी आहे. सहजच आता मी तुम्हाला विचारते, तुम्हाला समजा जर गाणं शिकायचं असेल तर तुम्ही कोणाकडे जाल, तुम्हाला करता येतंय का अनम्यूट? येतंय ना, बोला. एखाद्या गाणी शिकवणाऱ्या टीचरकडे, शिक्षकांकडे. म्हणजे एखादा गायक असेल, गाण्यामध्ये विशारद असेल त्याच्याकडे, किंवा नृत्य शिकायचंय तर अशाच एखाद्या माणसाकडे किंवा स्त्रीकडे जाल जी त्याच्यामध्ये निपुण आहे. तर त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमची इंद्रिय
संयमित करायची आहे, तर तुम्ही कोणाकडे जाल? ऋषिकेश, जो इंद्रियांचा स्वामी आहे त्याच्याकडे. म्हणून त्या अर्थाने तो कृष्णाला ऋषिकेश असं संबोधतोय. आणि केशी हे श जरासं चुकीचं आहे, पोटफोड्या श पाहिजे. केशी निसूदन आणि सु दुसरं पाहिजे. इकडे बरोबर लिहिलेलं आहे, पण हे श मला वाटतं याच्यामध्ये श्यामृगाचं आहे ह्याच्यात. तेच आहे का? हो, माझ्याकडे गीतेचं मोठं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये हेच आहे. ओके, मग माझं बरोबर, ठीक आहे, ते शच आहे श्यामृगातलं. तर केशी निसूदन, तर हे हा शब्द का वापरलाय त्यांनी? इकडे तुम्हाला ही स्लाइड दिसते का, की कृष्णाने केशी नावाच्या असुराचा वध केला होता आणि आपल्या मनामधल्या ज्या काही शंका असतात त्यांची तुलना एका राक्षसाबरोबर केलेली आहे. कारण त्या शंका आपल्याला कृष्णाची प्राप्ती करू देत नाही. संशय आत्मा विनश्यती असं कृष्णाने सांगितलेलं आहे. कुठलीही शंका आपल्याला असेल तर ती शंका आपण उन्मळून काढली पाहिजे. तर त्याचं हे प्रतीक आहे केशी निसूदन, म्हणजे माझ्या मनामध्ये ज्या काही डाऊट्स आहेत, शंका आहेत, हे केशी निसूदन, त्यांना तू काढून टाक, त्यांना ठार मार. तर आता आपण बघूया त्याग म्हणजे काय आणि संन्यास म्हणजे काय. आता त्याग म्हणजे काय? जेव्हा आपण कुठलंही कर्म करतो पण त्याचं फळ जे आहे ते पूर्ण त्याग करतो, ते पूर्ण देतो फळ, त्याला त्याग म्हणतात. म्हणजे फळाची बिलकुल आसक्ती नसते. आणि संन्यास म्हणजे काय? की आपण कर्मच करत नाही. इकडे त्याग म्हणजे काय? आपण कर्म करतो पण फळ आपण घेत नाही. इकडे संन्यास फळाचा प्रश्नच येत नाही, कारण आपण कर्मच करत नाही. पण आता मला सांगा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की कर्म कोण श्रेष्ठ आहे, कर्म संन्यासी की कर्मयोगी? आठवतं का तुम्हाला? कर्मयोगी. हा, बरोबर. मग कर्मयोगी का श्रेष्ठ आहे, कोण सांगेल? कारण तो कर्म करतो पण मिळणाऱ्या फळाची अपेक्षा अजिबात न करता ते कर्म करत राहतो. करेक्ट. आणि दुसऱ्यांच्या कल्याणासाठी तो करतो. तर आणि कर्मयोग म्हणजे जेव्हा तुम्ही कृष्णाशी कनेक्टेड राहतात तो कर्मयोग होतो. आपण उगीच काहीतरी केला, तर मी ठरवलं मला अन्नदान करायचंय, गरिबांना हे करायचे, पण कृष्ण कुठेही मध्ये नाहीये, तो कर्मयोग होत नाही. तर हे मी तुम्हाला सांगितलंय ना की मानव सेवा इज नॉट माधव सेवा. मानव सेवा ही माधव सेवा नाही. आणि मृगराजाचं मी उदाहरण दिलेलं आहे. तर आता इकडे संन्यास म्हणजे काय? की तो किंवा कर्म संन्यासी म्हणजे तो काहीच कर्म करत नाही असं आहे का, की काही कर्म करतो तो? कोण सांगेल? काहीच कर्म करत नाही. बरं, आणि कोणाला सांगायचंय? करतो. कुठली करतो? श्वास घेणे, त्याचे हृदयाचे ठोके वाजतात, ते त्याचं हृदय पल्लवी माताजी बोला. काहीतरी तर काम तर करतोच आहे तो ऍज इफ जसं शव असतं तसं नाहीये, मृतप्राय नाहीये तो. तो मृतप्राय नाहीये. म्हणजे मृतप्राय म्हणजे काय? ते शव जड सारखं होऊन जातं. म्हणजे जड वस्तू कधी कार्य नाही करत. मनुष्य आहे तर त्याला काही नाही म्हणलं तर तो श्वास घेतो, त्याच्या अंगात रक्त वाहत असतं, तर ते पण आहे. हृदयाचे ठोके वाजत असतात, तर ते एक रीतीचं कार्यच आहे. बरं, आता पल्लवी माताजी बोला. कर्म संन्यास म्हणजे तो फक्त ज्ञानार्जन करतो, काम करत नाही. करेक्ट. म्हणजे तो जो कर्म संन्यासी आहे, कृष्णाने काय सांगितलंय की तुम्ही जप हा केलाच पाहिजे. या युगामधला यज्ञ म्हणजे काय? जप करणे. तर तो जप करतो, दान धर्म करतो, लोकांच्या कडे जाऊन कृष्ण भावना भाविक जीवन जगा
हे सांगतो, त्यांना महत्व पटवून देतो. म्हणजे संन्यास म्हणजे काय? भौतिक कर्मांचा संन्यास. बरं, म्हणजे भौतिक कर्म म्हणजे नोकरी करायची किंवा कुठल्या तरी बिझनेस काढायचा, हे काही करत नाही. पण त्याच्या पलीकडे जाऊन श्रील प्रभुपाद म्हणतात की वैष्णव संन्यासी जो असतो तो सगळं काही करतो. तो बिझनेस पण करेल, तो नोकरी पण करेल, पण तो काय करेल त्याला सुद्धा संन्यासी म्हटले. कारण तो काय करेल, जे काय मिळतंय ते सगळं कृष्णाकडे डायरेक्ट करेल. सगळं म्हणजे तो सुद्धा संन्यास आहे की जो कर्म करतो पण सगळं जे काही त्याला मिळतंय ते सगळं कृष्णाला देतो आणि कृष्णासाठी तो कर्म करतो. तर तुम्हाला समजलाय का फरक? त्याग आणि संन्यास. आता पुढच्या याच्यात सांगितलंय कृष्णाने की कुठल्या कर्मांचा आपण त्याग केला नाही पाहिजे. बरं का? आता जर तुम्ही बघितलं असेल की आपण सुद्धा अनेक तऱ्हेचे त्याग करत असतो. म्हणजे उदाहरणार्थ समजा जर आपल्याला कोणाला म्हणजे काही लोक नवस बोलतात, मग नवस फेडतात, म्हणजे तेवढं करतात, ते 16 सोमवार करतात किंवा दान करतात का, तर त्यांची अपेक्षा असते मला काहीतरी पाहिजे, पण करतात ते, असा त्याग करतात. त्यांना मुलगा हवा असतो, प्रमोशन हवी असते किंवा चांगली पत्नी हवी असते किंवा त्यांना हे जीवन संपल्यानंतर स्वर्ग ग्रहावर राहायचं असतं. तर या सर्व गोष्टी त्यांना हव्या असतात. त्यासाठी ते काहीतरी करतात, कुठली तरी व्रत करतात. तर हे कृष्णाने सांगितलं की हे तुम्ही करू नका. हा जो त्याग आहे ना, हा केला नाही पाहिजे. पण तुम्ही त्याग करा, असा तऱ्हेचा त्याग करा की ज्याने तुमची चित्त शुद्धी होईल किंवा आध्यात्मिक उन्नती होईल. तो मात्र निश्चितच केला पाहिजे. आता आपण बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्व कर्म फल त्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणः. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्माचा त्यागाला विद्वान जन संन्यास म्हणतात, असे म्हणतात. आणि सर्व कार्याचा फळाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. म्हणजे भौतिक इच्छा च्या आधारित जी कर्म आपण करतो त्याचा त्याग संन्यासी करतात. आणि मग मी तुम्हाला सांगितलंय संन्यासी, त्यागी आणि वैष्णव संन्यासी कसा असतो ते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काही विद्वानजन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंताचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप असा कर्माचा कधीही त्याग करू नये. म्हणजे आपल्याला कृष्ण काय सांगतो की यज्ञ, या युगाचं यज्ञ काय आहे बरं मला सांगा. महामंत्राचा जप करणे. करेक्ट. स्वप्नाली माताजी, तुम्ही पण अनम्यूट झालेला ना. हो, मी तेच बोलणार होते. हो, की आपल्याला जपाचा कधीच त्याग करता येत नाही. दान आपण केलंच पाहिजे. त्यांनी मी सांगितलं ना तुम्हाला की आपलं हृदय कसं होतं, जो माणूस दान करत नाही त्याचं हृदय दगडासारखं असतं, ज्यात ज्ञान शिरूच शकत नाही. आणि आपल्याला जर आपण जप करतोय तर जपाबरोबर आपल्याला ज्ञान सुद्धा लागतं. मग ज्ञान, आता जेव्हा आपण लहान असतो, आपण शाळेत जातो, एक प्रकारची डिसिप्लिन असते आणि ते सगळं केल्यानंतर हळूहळू आपल्याला ज्ञान मिळतं ना, त्याचप्रमाणे दान हे फार महत्वाचं आहे. आणि तप म्हणजे काय, इकडे तपचा अर्थ काय आहे
की आता श्रील प्रभुपादांनी लिहिलंय आपल्याला की तुम्ही 16 माळांचा जप करा, तुम्ही 4 नियमांचं पालन करा, तुम्ही फक्त कृष्ण प्रसादच ग्रहण करा, किंवा तुम्ही सकाळी रोज 1 तास भागवतम वाचा, संध्याकाळी 1 तास भगवद्गीतेचा अभ्यास करा. याला तप म्हणतात आत्ताच्या युगामध्ये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यज्ञ दान तप कर्म न त्याज्यं कार्यम एव तत् यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. यज्ञ दान तप या स्वरूपाच्या कर्माचा त्याग करू नये, ती कर्म केली पाहिजेत. यज्ञ दान आणि ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलंय हे नीट ऐका. यज्ञ दान तप या कर्मांचा त्याग कधीही करू नये, आणि ही यज्ञ दान तप हे तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. म्हणजे बघा, महात्मे जे आहे त्यांना सुद्धा त्यांच्या चित्ताचं शुद्धीकरण लागतं. महात्मा कोण आहे मी तुम्हाला सांगितलं होतं ना, जो सतत कृष्णाचं कीर्तन करत असतो, तो कृष्णाच्या दैवी आश्रयाखाली असतो. तर असे म्हणजे मोठमोठे महात्म्यांना सुद्धा यज्ञ दान तप हे करावंच लागतं. तर आता इकडे स्लाइड दाखवली आहे, तर तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे ना दक्ष प्रजापतीची? माहिती आहे की नाही? नाही. बरं मी सांगते तुम्हाला. ती थोडी मी सांगितली होती अगोदर की दक्ष प्रजापती जे होते त्यांनी एकदा ठरवलं की मोठा यज्ञ करायचा, आणि त्यांनी सर्वांना आमंत्रण दिलं. फक्त त्यांची मुलगी आणि त्यांचा जावई म्हणजे शंकर आणि सती या दोघांनाही आमंत्रण दिलं नाही. तर एक दिवस सती ही कैलासावर उभी असताना तिला आकाशातून खूप विमानं दिसली, आणि त्या विमानामध्ये खूप अलंकार घालून, छान छान साड्या घालून खूप बायका त्यांच्या परिवारासह चालल्या होत्या. तर तिने विचारलं, आता इतकी जण कुठे चाललात तुम्ही? तर त्या सर्वांनी सांगितलं की आम्ही दक्ष प्रजापतीकडे चाललोय, तिकडे मोठं यज्ञ व्हायचंय आणि आम्हाला आमंत्रण दिलंय. तर तिला वाटलं, अरे पण माझ्या वडिलांनी मला कसं बोलवलं नाही, राहून गेलं का, की ते विसरले का? तर म्हणून ती हट्ट करते शंकराकडे आणि सांगते की मलाही जायचंय. पण शंकराची इच्छा नसते की तिने जावं म्हणून, पण हट्ट केल्यामुळे ते म्हणतात ठीक आहे तू जा, पण मी नाही येणार. आणि तिकडे सती जाते. ही गोष्ट श्रीमद भागवतम मध्ये 4था स्कंद आहे त्यात आली आहे. तर जेव्हा ती जाते तेव्हा तिच्या लक्षात येतं की तिच्याकडे कोणीही बोलत नाहीये, आणि तिकडे आसनं ठेवली असतात. ब्रह्मासाठी असतं, विष्णूसाठी असतं, पण शंकरासाठी ठेवलेलं नसतं. तर हा सर्व अपमान पाहून तिला खूप ती अपमानित होते, आणि तिला मग जाणवतं की अरे मी माझ्या नवऱ्याने सांगितलं होतं जाऊ नकोस, पण मी अशा ठिकाणी आले जिकडे माझ्या पतीचा केवढा मोठा अपमान झालेला आहे, आणि आता मला हे शरीर जे आहे ना माझं, या शरीराचा त्याग करायचा आहे. कारण या शरीराने मी हे सगळं बघितलेलं आहे ना, केवढा अपमान केलेला आहे माझ्या नवऱ्याचा. म्हणून ही योग अग्नीद्वारे तिचं भौतिक शरीर भस्मसात करते. आणि हे झाल्यानंतर शंकर तिकडे त्याच्या एका शिवगणाला पाठवतो, आणि दक्ष प्रजापती जो आहे तो त्याचा शिरच्छेद करतो. आता इतकं झाल्यानंतर आता यज्ञ
करायच्या वेळेला किंवा यज्ञ चालू व्हायच्या वेळेला हा सगळा प्रकार झाला. मग ब्रह्मदेवाला वाटलं की हे बरोबर नाही, यज्ञ तर पूर्ण केलं पाहिजे, जो कुठला संकल्प सोडलेला आहे ते ती गोष्ट पूर्ण झाली पाहिजे. म्हणून ब्रह्मदेव शंकराकडे जातात आणि त्यांना विनंती करतात की तुम्ही त्याला परत जीवनदान द्या. म्हणून शंकर येतात आणि ते म्हणतात की दक्षाची जी मेंटॅलिटी आहे ती एका बकरी सारखी आहे आणि म्हणून तिकडे जवळच एक बकरी असते, तर तिचं डोकं ते कापतात आणि दक्षाच्या धडावर ते चिकटवतात. आता ते चिकटवल्यावर दक्ष प्रजापती आहे त्याच्या एकदम लक्षात येतं की आपण काय चूक केलेली आहे आणि तो शिवाची माफी मागतो आणि मग त्याच्यानंतर हे यज्ञ वगैरे पूर्ण करतो आणि मग तो काशीला जातो आणि तिकडे ओम नमः शिवायचा जप करतो. तर आता इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात हा रिसर्चचा टॉपिक आहे. आपण काय म्हणतो, इंटेलिजन्स इज अ फंक्शन ऑफ द ब्रेन. आपली मेमरी म्हणजे आपण म्हणतो ब्रेन. आपल्याला विस्मरण झालं आपण न्यूरोलॉजिस्ट कडे जातो, बरोबर आहे का, किंवा सायकॅट्रिस्ट. म्हणजे सगळी जी मेमरी फंक्शनिंग इंटेलिजन्स आहे आपलं हात एकदम इकडे जातो ब्रेन. पण श्रील प्रभुपाद म्हणतात नाही, तसं नाहीये. हे आपल्या शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. कुमुद माताजी 15.15 येस माताजी. 15.15 वाचता? हो माताजी वाचते, कालच वाचते मी माताजी, नक्की. 15.15 मध्ये सांगितलेलं आहे की मी तुमच्या हृदयात राहतो आणि माझ्याकडून ज्ञान, स्मरण आणि विस्मरण होतं. म्हणजे आपल्याला काय समजतं, वाचा. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टः मत्त स्मृति ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वहरमिव विविद्या वेदांत कृद्वेद विदेव चाहम. मी सर्व प्राणी मात्रांच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि स्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. थँक्यू कुमुद माताजी. तर आपल्याला काय समजतं, इंटेलिजन्स इज अ फंक्शन ऑफ द सोल, नॉट ऑफ द ब्रेन. थोडं मी इंग्लिश बोलते, चालेल ना, मला ते मराठीत मांडायला येत नाही. इंटेलिजन्स इज अ फंक्शन ऑफ द सोल. तर असं म्हणजे आपल्याला समजतं की जे काय आपल्याला ज्ञान मिळतं, जे विस्मरण होतं, ते कृष्ण हृदयात बसून तिकडनं आपल्याला मिळतं. म्हणून दक्षाचं हृदय तेच होतं, पण बकरीचं ब्रेन हे वेगळं आहे. म्हणून दक्षाला हृदयात कृष्ण परमात्मा असल्यामुळे त्या परमात्म्यानी त्याला स्मरण दिलं की तू चुकीचा वागलेला आहेस, ही चूक आहे, तू अपमान केलेला आहेस. आणि मग दक्ष प्रजापती शंकराची माफी मागतात. आता यात आणि एक गोष्ट श्रीला प्रभुपादांनी सांगितलेली आहे की आता की त्यांना कोणी विचारलं होतं आणि त्यांनी सांगितलं, आता शंकर हे परम वैष्णव आहेत बरं का. आता मग शंकरांना राग कसा आला, त्यांनी शिरछेद का केला, एवढा राग कसा आला, तर इकडे शंकराच्या रागाचं एक्सप्लेनेशन असं दिलं जातं की शंकर हा परम वैष्णव आहे आणि त्याची बायको सती ही सुद्धा वैष्णवी आहे. तुम्हाला माहिती आहे ना, दुर्गा मातेचं एक नाव वैष्णवी आहे, माहिती आहे का तुम्हाला?
नाही माहिती. माहिती आहे ना? तर ही माहिती आहे. शंकराची म्हणजे जी सती आहे ती सुद्धा वैष्णवी आहे. तर एका वैष्णवीचा इतका अपमान केला की तिने तिचं भौतिक शरीराचा तिने त्याग केला. तर हे याचा त्याला राग आला की एका वैष्णवीचा अपमान केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानिति मे पार्थ निश्चितं मतम उत्तमम. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाच्या अपेक्षा विना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने काय सांगितलं की आपलं जे कर्म आपण जे यज्ञ करतो किंवा आपण जे काय कर्म करतो ते कृष्णासाठी तर केलंच पाहिजे, पण ते कसं केलं पाहिजे? ऍज अ ड्युटी, कर्तव्य म्हणून केलं पाहिजे आणि विदाउट एक्सपेक्टेशन ऑफ एनी रिझल्ट. म्हणजे आपण कुठलीही आशा ठेवली नाही पाहिजे की मला हे मिळणार, मला ते मिळणार. आणि आपल्याला असं म्हणता येत नाही मला माझी ड्युटी करायला वेळ नाही, मला टाइम नाहीये 16 माळा जप करायला. कारण जप हे असं केलं पाहिजे की हे माझं कर्तव्य आहे. आज तुम्ही असं म्हणाल का की आता मला श्वास घ्यायचा नाहीये, मला तेही कर्म करायचं नाहीये, असं म्हणाल का तुम्ही? नाही तुम्ही असं. सिमिलरली जॉब असा केला पाहिजे की ही माझी ड्युटी आहे, ही मी कृष्णाच्या आनंदासाठी करणार आहे आणि मला काहीही फळ नकोय. हे कृष्णाचं अंतिम मत आहे. फळाची अपेक्षा करायची नाही, कर्तव्य म्हणून केलं पाहिजे कुठलाही यज्ञ. हे आपण सर्व कर्मांबद्दल हे ट्रू आहे, हे बरोबर आहे, पण सर्वात जास्त हे ऍप्लिकेशन कशाला होतं की फर्स्ट अँड फॉरमोस्ट ड्युटी आपली काय आहे की जॉब करणं. म्हणून इकडे त्यांनी एक स्लाइड दाखवली आहे की एक माणूस आहे नदीच्या काठी आणि तो प्राण त्याला एक माणूस आणि एक बकरी आहे वाटतं, ती बुडताना दिसते आणि त्यांना तो वाचवतो, त्याचं कर्तव्य करतो, त्याला काहीही फळ नकोय याच्यातून. तर असंच आपण आपलंही कर्तव्य केलं पाहिजे. आता आपण आपलं कर्तव्य करू शकतो का? तुम्ही मला सांगा. तुम्हाला प्रत्येकानं तुमचं कर्तव्य करायचं आहे. आता इकडे कर्तव्य म्हणजे जॉब, तुम्हाला जॉब करायचा, पण तुम्ही प्रत्येक तुमचं कर्तव्य 100% करू शकता का? नाही करू शकत. नाही करू शकत. तर काय आड येतं त्याच्यामध्ये सांगा बरं मला. एक दिवस आपण करतो, दुसऱ्या दिवशी करत नाही. आपला भौतिक मोह जो असतो तो खूप असतो त्या गोष्टींमध्ये. तर आपल्याला इकडे कृष्ण सांगणार आहे बरं का की एखादा माणूस आपलं विहित कर्म किंवा प्रिस्क्राईब ड्युटी का करू शकत नाही? तर इकडे त्यांनी सांगितलंय काही गुण सांगितले की आपण कुठल्या ना कुठल्या तरी एका गुणामध्ये असतो. जो तमो गुणामध्ये असतो तो अज्ञानी असतो आणि तो भ्रमात असतो. तर भ्रमात असल्यामुळे आणि अज्ञानी असल्यामुळे तो विहित कर्तव्य करूच शकत नाही. तो म्हणतो की नाही मी करूच शकत नाही. अज्ञानी असतं, भ्रमी असतं. जो माणूस रजोगुणात असतो तो कसा असतो? तो म्हणतो, तो काय कारण सांगतो की मी माझी ड्युटी करू शकणार नाही. तो सांगतो अरे हे जे काय तुम्हाला सांगतोयस ना यज्ञ जप करायला हे खूप कठीण आहे आणि त्याला भीती असते. कसली भीती असते? फिअर ऑफ फेलियर.
म्हणजे काय, जो रजोगुणी असतो तो जप करू शकत नाही. तो काय म्हणतो की बाबा हे सगळं माझं काम सोडून मी जप केला तर काय, आता मला प्रमोशन मिळणार नाही, किंवा माझ्यासाठी इतके क्लायंट्स थांबलेले असतात, एवढे पेशंट असतात, किंवा एवढे कस्टमर्स असतात, हे सगळे मी जर घरी जप करत बसलो ना, उद्या मला धंदा माझा सगळा बंद करून घरी बसावं लागेल. आणि या दोन गोष्टीमुळे तो कर्तव्य करत नाही. त्याला रजोगुणातला माणूस असतो, त्याला बेसिक ज्ञान असतं पण तो ते अप्लाय करू शकत नाही. त्याला ती गोष्ट खूप कठीण वाटते आणि फिअर ऑफ फेलियर. त्याच्यानंतर जो सत्व गुणातला असतो तो मात्र ज्ञानी असतो, तो आपलं कर्तव्य करतो आणि तो आता या युगातला यज्ञ म्हणजे जप, सेंटर ऑफ ऍक्टिव्हिटी म्हणजे जप असतो. मग बाकीच्या ऍक्टिव्हिटीज त्याच्या भोवती असतात. म्हणजे जर त्याला कोणी सांगितलं चल ना आपण सिनेमाला जाऊया, तो म्हणेल नाही मी सिनेमाला येणार नाही. एकदा श्रील प्रभुपाद कलकत्त्यामध्ये असताना ते फुटपाथवर चालत होते. मग त्यांचा एक कोणीतरी मित्र त्यांना भेटला. तो आपल्या ते मित्र होते ते आपल्या बायको मुलांसह सिनेमाला चालले होते. काहीतरी मला वाटतं त्यांचं नाव बॅनर्जी वगैरे काहीतरी होतं. आणि त्यांनी श्रील प्रभुपादांना सांगितलं चल माझ्या बरोबर चल ना, मी तुला गाडीने घेऊन जातो आणि सोडतो. श्रील प्रभुपादांना जायचं नव्हतं पण यांनी ओढलंच म्हणून ते बसले गाडीमध्ये. सिनेमा हॉल मध्ये पोहोचल्यावर दार उघडल्यावर तिकडनं ते पळून गेले की मला सिनेमा नको, लिटरली पळून गेले. म्हणजे जो सत्वगुणात असतो ना त्याला माहित असतं की आपण वेळ कशाला दिला पाहिजे, तर तो त्याची ड्युटी किंवा विहित कर्तव्य करू शकतो. कुमुद माताजी. हरे कृष्णा. हे महाबाहू अर्जुन, वेदांत यानुसार सर्व कर्माच्या सिद्धीचे 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान शरीर, कर्ता, विभिन्न इंद्रिया, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्माची हे 5 कारणे होते. हरे कृष्ण. आता जेव्हा कुठलंही कार्य आपण करतो, आता इकडे कृष्णाने इतकं छान एक्सप्लेन केलंय. आता हा श्लोक समजल्यावर तुम्ही कधीच म्हणणार नाही की मी करता आहे, बरं का. इकडे कृष्णाने सांगितलंय की कुठलंही कार्य सिद्धीस नेण्यासाठी 5 गोष्टी लागतात. तर त्या 5 कोणत्या आहेत हे आता आपण समजून घेऊया, बरं का. आता इकडे तुम्हाला एक दुकान दिसतंय. ही बाई आहे, तर ही बाई कपडे विकते आणि ही माणसं आहे, ती कस्टमर्स आहे, ती कपडे घ्यायला विकत आली, कपडे विकत घ्यायला आलेली आहे. तर आता हे जे मी आता तुम्हाला सांगते ना, हे सांख्य योगामध्ये आहे. तर कुठल्या 5 गोष्टी लागतात. एक प्लेस ऑफ ऍक्शन किंवा कर्माचे स्थान. आता इकडे ही मार्केट प्लेस आहे आणि तिकडे या बाईचं दुकान आहे, म्हणजे ही जागा झाली. मग त्याच्यानंतर परफॉर्मर म्हणजे जो कर्ता आहे की तो जो ती ऍक्शन करणारे, कर्म करणारे, परफॉर्मर म्हणजे ही बाई झाली, बरं का. म्हणजे आता मी 2 गोष्टी सांगितल्या. एक जागा म्हणजे हा मार्केट प्लेस आणि कर्ता म्हणजे ही बाई आहे. मग इंद्रिय लागतात. म्हणजे ह्या बाईला सुद्धा डोळे, हात, तोंड, मग ती इधर तोंडाने ओरडून सांगते किंवा हाताने सगळे कपडे आपल्या दुकानात लावते. आणि ही जी लोक विकत घेतात त्यांना सुद्धा इंद्रिये लागतात. ते कपड्याला हात लावून बघतात नक्की कॉटन आहे की कॉटन नाहीये.
ते लागतं. मग त्याच्यानंतर प्रयत्न लागतात. म्हणजे ही बाई काय करते, कुठेतरी लांब दुसऱ्या शहरात जाते, कुठल्या मिलमध्ये जाते, तिकडनं स्वस्त कापड आणते आणि असं कापड आणते की जे आत्ता फॅशन मध्ये आहे. तर असं करून तिचे प्रयत्न खूप लागतात. तिला खूप सकाळी येऊन दुकान उघडावं लागतं आणि रात्री 10 पर्यंत चालू ठेवावं लागतं. म्हणजे हे प्रयत्न, हे कष्ट लागतात. आणि मग एवढं सगळं झाल्यावर, म्हणजे ही जागा झाली, प्लेस ऑफ ऍक्शन, ही सगळी इंद्रिय झाली, हे एक परफॉर्मर झाला, ही मार्केट प्लेस झाली, हा परफॉर्मर झाला, हे कष्ट झाले जाऊन आणायचे आणि मग जे विकत घेतात आणि जो विकतो त्या सर्वांना इंद्रिये लागतात. आणि हे सगळं झाल्यावर शेवटी तुमच्या हृदयामध्ये जो स्थित आहे परमात्मा, त्यांनी जर सँक्शन केलं तरच ती गोष्ट जी आहे ती पूर्ण होते किंवा सिद्धी मिळते. नाहीतर परमात्म्याचं सँक्शन नसेल तर मिळत नाही. आता इकडे दुसरं उदाहरण दिलंय की एक जागा आहे आणि तिकडे बिल्डिंग बांधायची. तर बिल्डिंग बांधण्यासाठी जागा लागते. मग ती बिल्डिंग तयार करण्यासाठी एक आर्किटेक्ट, इंजिनियर किंवा अनेक कामगार लागतात बरं का. त्या दोघांनाही, हे इंजिनियर, आर्किटेक्ट, कामगार, त्यांना इंद्रिय लागतात. त्यांना मेजरमेंट्स घ्यावे लागतात. हातानी त्या लोकांना जमीन खणावी लागते किंवा काम करावं लागतं. तर या सर्वांसाठी इंद्रिये लागतात आणि हे काम करण्यासाठी कष्ट पण खूप घ्यावे लागतात. आणि शेवटी एवढे कष्ट घेतल्यानंतर हृदयामध्ये स्थित असलेला परमात्मा जो आहे त्यांनी जर सँक्शन दिली नाही तर बिल्डिंग अशीच्या अशी अर्धवट कंप्लीट होतच नाही. तुम्ही बघितलंय ना, 25-25 वर्ष आपण एक एकदा बघतो की अरे ही बिल्डिंग, ही जागा अशीच मोकळी आहे, बिल्डिंगच येत नाहीये किंवा अर्धवट काहीतरी चालू आहे, पूर्ण झालेलं नाहीये हे काम. तर तेव्हा ओळखावं की परमात्मा जो आहे त्याची सँक्शन नसते, त्याची अनुमती नसते. आता हरे कृष्ण कुमुद माताजी. म्हणून या 5 कारणाचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करत आहे तो खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे आपल्याला कृष्णाने काय सांगितलंय की जो या 5 कारणांचा विचार करत नाही आणि जो स्वतःला म्हणतो की मी करताय, कृष्णाने सांगितलंय खरंच त्याला मूर्खच म्हटलं पाहिजे. आपण म्हणतो ना की मी केलं सगळं. हरे कृष्णा. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होतात. इंद्रिये, कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्णा. तर आता बघा, कृष्ण किती प्रत्येक गोष्ट आपल्याला डिटेल मध्ये सांगतोय. आतापर्यंत त्यांनी काय सांगितलं आपल्याला की एखादं कर्म सिद्धीस नेण्यासाठी काही कारणे असतात. 5 कारणं सांगितली त्यांनी बरं का. त्यातलं एक कारण म्हणजे कर्ता किंवा एक कारण म्हणजे प्रयत्न आहे, एकच इतरांपैकी. तर इकडे आता कृष्ण आणि आपल्याला अनालिसिस करून सांगतोय की जे कुठलंही आपण कार्य करतो ते त्या कार्यासाठी उत्तेजन कोणाकडून मिळतं, तर 3 गोष्टींकडून उत्तेजन मिळतं ते कार्य करण्यासाठी आणि मगच ते कार्य होतं बरं का. एक म्हणजे ज्ञान, दुसरं म्हणजे ज्ञाता,
तिसरं म्हणजे ज्ञेय. आता उद्या मी ठरवलं की मला विमान चालवायचंय, पण मला नॉलेजच नाहीये मला, तर मी चालवू शकेन का? मला सांगा. नाही. किंवा मला उत्तेजन तरी मिळेल का मला नॉलेज नसताना? नाही. मला नॉलेज हवंच नाहीये काही. तर इकडे कृष्ण सांगतो की ज्ञान लागतं, ज्ञाता लागतो आणि ज्ञेय म्हणजे ऑब्जेक्ट ऑफ नॉलेज हे आपल्याला लागतं. आता फॉर एक्झाम्पल की एखाद्याला नॉलेज असतं की बाबा मी ही नोकरी करतोय. आवाज येतोय का बॅकग्राऊंड मध्ये? की मी नोकरी करतो आणि मला इतकी सॅलरी मिळणार आहे, इतका पगार मिळणार आहे. तर हे नॉलेज असतं की मला इतका पगार मिळणार आहे. तर या नॉलेजनी मोटिवेशन मिळतं आणि एखादा एम्प्लॉई आहे तो चांगलं काम करतो. आता किंवा एखादा क्रिकेटर आहे, त्याला माहित असतं की बाबा मला या अमक्या मॅच मध्ये चांगले रन्स मला काढायचे किंवा मला टीमला जिंकून द्यायचं आहे किंवा मला सेंचुरी काढायची आहे. असं केल्यानंतर मला मॅन ऑफ मॅच अवॉर्ड मिळणार. आणि मॅन ऑफ मॅच अवॉर्ड म्हणजे काय? खूप प्रसिद्धी, खूप पैसा, एवढे ऍडव्हर्टाइजमेंट साठी लोक लाईन लावतात. म्हणजे हे जे नॉलेज आहे की मला हे मी एवढे रन्स काढले, एवढे सेंचुरीज काढले की मला हे मिळणार आहे. म्हणजे त्या नॉलेजनी त्या क्रिकेटरला मोटिवेशन मिळतं आणि तो वर्षानुवर्ष प्रॅक्टिस करतो. बरं, तर हे झालं नॉलेज, बरं का. आणि किंवा ऑब्जेक्ट ऑफ नॉलेज, की ऑब्जेक्ट ऑफ नॉलेज म्हणजे काय की मला काय हवंय. आता तुम्ही बघा कुमुद माताजी, तुम्ही आता क्लासला को होस्टिंग करताय, बरं का. तुमचा ऑब्जेक्ट काय आहे बरं मला सांगा? ऑब्जेक्ट, गोल ऑफ नॉलेज. तुम्ही दर याला इकडे येता क्लासला, को होस्टिंग करता, मग काय गोल काय आहे? भगवंताचं परमधाम हे आपलं गोल, मुख्य लक्ष्य आहे माताजी. बघा आता यांना माहिती आहे कृष्ण प्राप्ती हवी आहे, पण हा ध्येयच माहित नसेल तर त्यांना उत्तेजनच मिळणार नाही आणि त्या येऊही शकणार नाही. नॉलेज पण पाहिजे तुम्हाला, तुमचा गोल पण क्लिअर पाहिजे आणि तो करताही हवाच ना, ज्ञाता, की स्वतःहून तो हवा. त्या शिवाय तुम्हाला काही करता नाही येणार. तर हे जे 3 फॅक्टर्स आहेत, ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता, यांना ज्ञान त्रिपुटी म्हणतात. आणि यांनी उत्तेजन मिळून आपण कर्म करतो. आता जेव्हा आपण कुठलंही कार्य करतो, पहिल्यांदा ते कार्य आपण सूक्ष्म देहानी ते करतो, मनामध्ये करतो आणि मग आपल्या स्थूल शरीराने किंवा इंद्रियाने ते कार्य किंवा तो कर्म जो आहे तो केला जातो. आता इकडे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की एक बास्केटबॉल प्लेयर आहे. आता त्यांनी ठरवलेलं आहे की आता मी 4 गोल करणार. बॉल बरोबर त्या बास्केटमध्ये टाकायच्या अगोदर तो विचार करणार, जजमेंट घेणार की मी किती लांब आहे, मग मला किती जोराने तो बॉल मारायला पाहिजे, की मला उडी मारून तो बॉल नक्की जाईल. तर हे सगळं कॅल्क्युलेशन पहिल्यांदा त्याच्या मनात होतं, मनामध्ये तो गोल करतो आणि मग ते कार्य तो त्या स्थूल शरीराने करतो. आणि त्याला माहित असतं की ज्ञेय म्हणजे ऑब्जेक्ट ऑफ नॉलेज, बास्केटबॉलचे रूल्स त्याला माहित असतात, नॉलेज असतं. ज्ञेय म्हणजे ऑब्जेक्ट ऑफ नॉलेज, की मला 4 गोल करायचे आहेत. आणि ज्ञाता म्हणजे तो स्वतः तिकडे असतो.
आता इकडे हे सांगून कृष्ण थांबलेला नाही. कृष्ण आपल्याला आणि पुढे घेऊन जाणार आहे आणि आपल्याला सांगणार आहे ज्ञान, आपण जे कर्म करतो, जो कर्ता आहे, जी त्या कर्त्याची बुद्धी आहे, जो कर्त्याचा निश्चय आहे, या सगळ्यावर कृष्ण आपल्याला सांगणार आहे की हे जे काही सगळं आहे, म्हणजे माणसाची बुद्धी, माणसाचं कर्म किंवा ज्ञान जे आहे, निश्चय जो आहे, तो सुद्धा 3 गुणांच्या खाली येतो आणि त्यामुळे त्या कर्माला वेगवेगळं स्वरूप येतं. हा, तर ते आपल्याला कृष्ण सांगणार आहे. तर आपण आता बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भौतिक रूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. आता जे 2दा लिहलेलं आहे ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक विभिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व आहे, हे आपणास समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ध्यानाला तमोगुण ज्ञान म्हणतात. आता जे ध्यान आता 3 प्रकारचं ज्ञान असतं आपल्याला. कृष्ण सांगतो सात्विक, राजसिक आणि तामसिक. तर सात्विक ज्ञान कुठलं असतं की ज्या ज्ञानामुळे आपल्याला सर्व जीवांमध्ये तो एकच परमात्मा दिसतो, त्याला सात्विक ज्ञान म्हणतात. आता कोण मला उदाहरण सांगू शकेल का याचं? हात वर करा. सांगा बरं. कोण सांगू शकेल उदाहरण की ज्या ज्ञानांमुळे आपल्याला सर्व जीवांमध्ये तोच परमात्मा दिसतो? कुमुद माताजी, आता तुम्हाला सगळ्यांना नाथ महाराजांची गोष्ट माहिती आहे? माहित नाही तुम्हाला गोष्ट की एकदा काय झालं, ते घरी भाकरी करत होते ना, आणि तिकडे एक भुकेला कुत्रा आला आणि ते भाकऱ्या करून त्यांनी एका बाजूला एकावर एक ठेवल्या होत्या आणि तो कुत्रा आला. त्या कुत्र्याला भूक लागली होती. आता तुम्हाला माहिती आहे ना कुत्री कशी असतात, आल्यावर पटकन तोंडात घेतात आणि पळून जातात. तर त्यांनी तशीच एक भाकरी घेतली आणि तो गेला आणि महाराष्ट्राच्या पाठीमागे पळत सुटले की अरे जरा थांब, तुझा घसा आहे त्याला कोरड लागेल, तू कोरडी भाकरी कसा घेशील, त्याच्यावर तूप मी घालतो मग तू खा. म्हणून तुपाची वाटी चमचा घेऊन ते त्याच्या पाठीमागे पळत गेले. तर का बरं त्यांनी असं केलं? त्यांनी ओळखलं नाही, त्यांनी डिस्टिंग्विश केलं नाही, हा कुत्रा आहे हा माणूस आहे. नाही, त्यामध्ये परमात्माच आहे. म्हणजे हे ज्या ज्ञानांमुळे सर्व जीवांमध्ये आपल्याला एकच परमात्मा दिसतो, या ज्ञानाला सात्विक म्हटलंय. हा, तर त्यांनी असं का केलं? ते ब्रह्मभूत स्तरावर होते, सर्व भूतांमध्ये त्यांना ब्रह्मच दिसे.
तर याच्यामध्ये आणि मला वाटतं ही नाथ महाराजांची आहे की नामदेवाची आहे मला माहित नाही. गाढवाला पाणी दिलं ते सगळे ब्राह्मण जे होते ते गंगेचं पाणी घेऊन उत्तरेकडून दक्षिणेकडे चालले होते आणि जाताना वाटेत एक गाढव होतं आणि ते गाढव अगदी मरायला टेकलं होतं म्हणून ते सगळं गंगेचं जल आहे. मला वाटतं नाथ महाराजच होते त्यांनी ते पाणी त्या गाढवाला दिलं आणि त्याचे प्राण वाचवले आणि बाकीचे सगळे ब्राह्मण हसले की तू काय करतोय फुकट गेलं. पण नाही त्यांना ज्ञान होतं की प्रत्येकामध्ये परमात्मा आहे मग आपण असे वागतो. तर हे ते स्टोरी आहे माझं. कदाचित नावात जरा गडबड झाली असेल पण मी तुम्हाला त्याचं प्रिन्सिपल सांगितलंय. आणि अजून एक माताजी की ते रेड्याला वेद पठण ज्ञानेश्वर महाराज म्हणून घेतात ते. हो हो बरोबर आहे. तर इकडे आता आपण हे झालं हे ज्ञान झालं सात्विक ज्ञान. आता जे राजसिक ज्ञान कसं असतं की त्याच्यामध्ये आपण असं बघू शकत नाही की प्रत्येकामध्ये परमात्मा आहे. आपण प्रत्येक जीव हा वेगळा आहे, हा कुत्रा आहे, हा मांजर आहे, हा माणूस आहे असं बघतो. हे जे ज्ञान आहे हे राजसिक आहे. आता तमोगुणी ज्ञान म्हणजे काय म्हणजे अगदी अंधकारच असतो ना. ही इकडे काय असतं हे कॉमन मॅनचं असं ज्ञान असतं की जे ऑलवेज तमोगुणी असतं. तो गुरूंकडे गेलेला नसतो, शास्त्रांची पुस्तकं उघडलेली नसतात, त्याच्यामुळे त्याचं नॉलेज लिमिटेड असतं, शरीराकडे सीमित असतं, शरीरापुरतं असतं. आणि तो काय विचार करतो नॉलेज म्हणजे काय की ज्यानी माझी इंद्रियाची तृप्ती होईल, ज्यानी माझं शरीर सुखी होईल. आणि हे जे नॉलेज आहे त्याचं काहीही कनेक्शन कृष्णाकडे नसतं. आणि हे जे तमोगुणाचं ज्ञान असतं ते जणू काही पशु ज्ञान असतं किंवा ही लोक त्यांचं काय असतं इटिंग स्लीपिंग मेटिंग डिफेंडिंग. इटिंग खाणे पिणे झोपणे मैथून आणि आपल्या टेरिटरीची आपल्या जागेची रक्षा करणे हे असं ज्ञान असतं. आणि हे जे ज्ञान आहे जे शरीरापर्यंत सीमित असतं याला तमोगुणी म्हटलेलं आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. त्याची कोणीतरी माईकच्या जवळ हे पुस्तक पलटवतंय. ऐकू येते का इतरांना? माताजी मी बोलतीये पण कोणीतरी ना माईकच्या जवळ ना पुस्तकाचं पान फिरवतो ना तसा आवाज येत होता. मी बोलते आता. जे कर्म नेमलेले आहे आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फळप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. परंतु आशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मी त्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म होय. जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशांची अवहेलना करून व भावी बंधनाची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केले जाते त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. आता 3 प्रकारची कर्म ही सुद्धा 3 गुणांच्या खाली येतात. म्हणजे ही सांख्य फिलॉसॉफी किती डीप आहे आणि किती अनालिसिस करते बघा. नॉलेज हे सुद्धा त्या मध्ये ते जाणतात की कुठलं ज्ञान सात्विक, कुठलं राजसिक, कुठलं तामसिक. ऍक्शन ती सुद्धा जर केली असेल तर ती कशी आहे
किती अगदी डायग्नोसिस केलेला आहे बघा. कर्माचा, बुद्धीचा, याच्या पुढे निश्चयाचा येईल. तर आता इकडे जे कर्म आपण करतो ऍज अ मॅटर ऑफ ड्युटी, की मला हे कर्म केलंच पाहिजे, आणि ज्याच्यामध्ये काहीही अटॅचमेंट नसते, आसक्ती नसते, ज्याच्यामध्ये काहीही राग द्वेष नसतो, किंवा इकडे राग म्हणजे प्रेम, म्हणजे आवड, आपण एखादी गोष्ट आवडीने करतो, एखादी गोष्ट करतो पण जरा नावडीने करतो, किंवा द्वेष असतो, आपल्याला आवडत नसते पण आपण करतो. तर अशी या कुठल्याही भावना असल्या नाही पाहिजेत. बस माझी ड्युटी आहे, मी करणार आहे, आणि मला त्याचं फळ नकोय. आपण जेव्हा अशा तऱ्हेने ड्युटी करतो तेव्हा ते जे कर्म केलं जातं ते आपण म्हणतो सात्विक कर्म असं म्हणतात. तर आता इकडे त्यांनी आसक्ती हा शब्द वापरलाय. तर आता आसक्ती म्हणजे एक प्रकारची ओढ असते आपल्याला, आणि डिटॅचमेंट म्हणजे अलिप्तता, एक अलिप्तता असते कुठलंही जेव्हा कर्म करतो तेव्हा. पण जर तुम्ही बघितलं ना, तर डिटॅचमेंट इज अनदर काइंड ऑफ अटॅचमेंट. हा, तुम्हाला समजतंय ना इंग्लिश मी थोडं थोडं बोलले तर? कोणाला समजत नाहीये तर हात वर करा, म्हणजे मी जरा परत तेच मराठीमध्ये सांगेन. तर डिटॅचमेंट म्हणजे इज अनदर काइंड ऑफ अटॅचमेंट. कृष्णाला ते दोन्हीही नकोय. आता समजा जर आपण बघा ना, तुम्ही असं बघितलंय का, काही जण असं इच्छा असते, म्हणजे इच्छा करतात की व्हॉट एव्हर हॅपन्स इज कृष्णाज विश, किंवा मी काहीही करणार नाही, कृष्णाला काय करायचं ते करू दे. म्हणजे या दोन्ही वाक्यांमध्ये एक फ्रस्ट्रेशन दिसतं की नाही? सांगा बरं मला. हो माताजी. फ्रस्ट्रेशन दिसतं कुठलं तरी. म्हणजे ती तुम्हाला गोष्ट माहितीये का, की एक कोल्हा असतो आणि त्याला उडी मारायला येत नाही, त्याला द्राक्ष पाहिजे असतात. मग तो काय म्हणतो, ही द्राक्ष आंबटच आहे, आणि तो जातो. म्हणजे तो अटॅच आहे टू हिज डिटॅचमेंट. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का, की त्याला एक गोष्ट पाहिजे, ती मिळत नाहीये, म्हणून तो त्याच्या डिटॅचमेंट कडे अटॅच आहे. येतंय का तुमच्या लक्षात? हो माताजी. म्हणजे कृष्ण म्हणतो हे दोन्हीही नसलं पाहिजे. मग आपण जी अलिप्तता आहे, जी डिटॅचमेंट हवी आहे, ती आपण कशी मिळवायची? आपण असं म्हणायचं का मी काही कर्म करणार नाही? नाही, असं करून तर येणारच नाही. पण जेव्हा आपण कृष्णासाठी कुठलीही कर्म करतो तेव्हा आपल्याला या आसक्तीपासून आपल्याला पूर्ण अलिप्तता मिळते. आलं ना तुमच्या लक्षात मी काय बोलते ते? आता अर्जुन युद्ध करणार आहे का? कारण कृष्णाला ते हवंय. याला म्हणतात संन्यास, याला म्हणतात अलिप्तता. तो फक्त कृष्णासाठी करणार आहे. आलं तुमच्या लक्षात? हो हो. तर मग आता इकडे राजसिक आपण हे बघूया कर्म. इकडे राजसिक कर्म म्हणजे काय? आपण जी राजसिक लोक मी सांगितलं ना, हे वर्कहॉलिक असतात. 24 तास दिवसाचे ते काम करतात का? कारण त्यांच्या इच्छा पूर्ण व्हायच्या असतात. इच्छा कशावर बेस्ड असतात? इच्छा फॉर देअर ओन बॉडी अँड माइंड. म्हणजे इंद्रिय तृप्तीसाठी, त्यांच्या मनाला सुख मिळण्यासाठी ते दिवस रात्र काम करतात, आत्म्याच्या उन्नतीसाठी नाही. तर आपण हे आता तामसिक कर्म बघूया. तामसिक कर्म म्हणजे आता जो तमोगुणातला असतो तो अज्ञानी असतो, आणि तो
जणू काही म्हणजे प्रत्येक त्याचा कर्म तर होतच नाही, तो विकर्म करत असतो. आता उदाहरणार्थ प्राण्यांची हत्या करायची किंवा ड्रिंक्स घ्यायच्या, स्मोकिंग करायचं आणि याचे काय कॉन्सिक्वेन्सेस होतात याचाही तो विचार करत नाही. म्हणून तुम्ही बघता ना की हे जे तमोगुणी लोक आहेत त्यांची कर्म प्रॅक्टिकली जर तुम्हाला सांगायचं असेल तर करप्शन, गॅमलिंग, ड्रिंकिंग, करप्शन, ब्रायबरी, हे सगळं जे आहे ना हे तमोगुणातले कर्म आहे. तर मला असं वाटतं की आता आपण इकडे थांबूया. हे 18.25 आणि उरलेले जे आहेत ना ते उद्या घेऊया. आता पुढे त्यांनी सांगितलंय की 3 जे कर्म करणारे आहेत म्हणजे कर्ता, ते सुद्धा 3 प्रकारचे आहेत. कुठले म्हणजे मग जो कर्ता आहे, जो सात्विक आहे, तो कर्म कशी करतो हे आता आपण उद्या बघूया. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत? मला मंगला माताजी तुम्ही हात वर केला होता, तुम्हाला काही बोलायचं आहे का? हो माताजी, तुम्ही विचारलं तुम्हाला इंग्लिश कळत नाही का? मला खरं इंग्लिश कळत नाही. बरं बरं, मी सांगते तुम्हाला आता. अटॅचमेंट आणि डिटॅचमेंट. अटॅचमेंट म्हणजे तुम्हाला एखाद्या गोष्टीची खूप आवड असते, मग आपण ती गोष्ट करतो हा, आणि आपण आसक्तही असतो. आणि अलिप्तता म्हणजे आपण त्याच्यापासून खूप लांब असतो, आपलं मन नसतं त्याच्यामध्ये. पण एक एकदा असं दिसून येतं की जो अलिप्त असतो कुठल्या तरी कर्मापासून, की तो म्हणतो की नाही की मी याच्यापासून लांब आहे. ते म्हणजे कसं होतं, ती सुद्धा एका दुसऱ्या तऱ्हेची एक अटॅचमेंट असते. म्हणजे आता तुम्हाला बघा त्या कोल्ह्याची गोष्ट माहिती आहे का, की ज्याला द्राक्ष मिळत नाही तो उड्या मारून खूप प्रयत्न करतो, मग शेवटी तो काय म्हणतो, ही द्राक्ष आंबट आहे. हो. हा, पण खरं म्हटलं तर तो अलिप्त आहे का त्या द्राक्षांपासून? नाही, त्याला पाहिजे पण त्याला मिळत नाही म्हणून तसा बोलला तो. हा, तर हे काय आहे की कित्येकदा आपली जी अलिप्तता असते ना त्याच्यामध्ये सुद्धा आसक्ती असते. तर कृष्ण म्हणतो की तसं नसलं पाहिजे. तुम्ही जे काय कर्म करता ते अलिप्त राहून करा, म्हणजे आउट ऑफ फ्रस्ट्रेशन ती अलिप्तता नाही आली पाहिजे. समजलं तुम्हाला, की एक गोष्ट मिळत नाहीये म्हणून ती आली नाही पाहिजे. तर तिकडे कृष्णाने सांगितले की तुम्ही तुमची ड्युटी कशी केली पाहिजे, की फळाची अपेक्षा केली नाही पाहिजे. ऍज अ मॅटर ऑफ ड्युटी तुम्ही हे केलं पाहिजे. प्रेम पण ठेवलं नाही पाहिजे त्या कर्मामध्ये, द्वेषी ठेवला नाही पाहिजे, आणि फळाची इच्छा पण नसली पाहिजे. तर तुम्हाला समजलं का आता मंगला माताजी? हो माताजी, समजलंय. समजलं ना? आणि कोणाला जर काही समजलं नसेल ना, मी इंग्लिश मध्ये बोलले तर तुम्ही मला सांगा. माताजी आणखी विचारायचं होतं. विचारा. माताजी, मी 8 दिवस क्लासला हजर नव्हते. काय? मी 8 दिवस कंटिन्यू मी क्लासला हजर नव्हते. मी बाहेर गावाला गेल्यामुळे आणि तिथे मोबाईलला रेंज नसल्यामुळे मला क्लास अटेंड करता येत नव्हता. तर सर्व रेकॉर्डिंग आहेत का तुम्ही पाठवलेल्या? हो हो आहेत ना, मी पाठवते. हो, पाठवून देसाल माताजी. थँक्यू. चालेल. आता आणि काही कोणाचे प्रश्न आहेत का? माताजी, रेकॉर्डिंग स्टॉप. काय? रेकॉर्डिंग. ओके. माताजी, मला एक विचारायचंय. हरे कृष्ण. हो, हरे कृष्ण माताजी.